वेलकम टू रश्मीज रसोई। या वर्षी तुम्ही पण उन्हाळ्यात वाळवणाचे वेफर करायला विसरलात का? तर घाबरू नका। चला आज मी तुम्हाला इन्स्टंट असे लाल बटाटे वापरून क्रिस्पी असे हे बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। इन्स्टंट असे बटाट्याचे वेफर बनवण्यासाठी आपण हे लाल बटाटे घेतलेत। आपल्या नॉर्मल बटाट्यापेक्षा ही बटाटी दिसायला थोडी वेगळी असतात। हे बघा थोडी लालसर असतात आणि इझिली बाजारात अवेलेबल असतात। म्हणजे तुम्ही दादरला किंवा वेस्टर्नला कुठेही राहत असाल, पनवेलमध्ये पण अगदी इझिली ही बटाटी अवेलेबल असतात। अशी ही अर्धा किलो मी बटाटी घेतलेत, चवीप्रमाणे मीठ आणि हे स्लाइसर घेतले जे आपण भजी बनवताना बटाटे स्लाइस करायला वापरतो ते। सर्वात आधी आपण परातीमध्ये पाणी घेतलं आहे आणि आता ह्या बटाट्याचं साल काढून घेणार आहोत। ही बटाटी मी स्वच्छ ऑलरेडी धुवून घेतली, कारण का तुम्हाला माहितीच आहे बटाट्याला वरती माती वगैरे असते। सर्व बटाटी एकत्र नाही आपण सोलून ठेवणार, एक एक बटाटा आपण साल काढून घेणार आहोत। हे बघा पूर्णपणे ह्या बटाट्याचं आपण साल काढून घेतलंय। आता ह्याचे आपण स्लाइस पाडून घेऊया, म्हणून मी सुरुवातीलाच पाणी घेतले ह्या परातीत। आपण जसं भजी करायला स्लाइस पाडतो ना, सेम तसेच स्लाइस पाडून घ्यायचे आहेत आपल्याला। हे बघा सुंदर असे, हे खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, सेम भजीसाठी आपण घेतो तसेच हे स्लाइस आपल्याला पाडून घ्यायचे आहेत। अशाच पद्धतीने तिन्ही बटाट्यांची मी सालं काढून असे हे स्लाइस पाडून घेते। तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून अर्धा किलोचे सर्व बटाट्याचे हे स्लाइस आपण करून घेतलेत। आता ह्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जो पण ह्यातला स्टार्च असेल ना तो निघून जाईल। एक 3 ते 4 पाण्यात तरी हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। हे बघा मी आणखीन एका बोलमध्ये पाणी घेतलंय, असंच मी 3 ते 4 पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घेते। तुम्ही बघू शकता हे बटाट्याचे सर्व स्लाइस आपण स्वच्छ धुवून घेतलेत आणि असे ह्या टोपलीत ठेवलेत, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल। आता आपण ओट्यावर हा एक न्यूजपेपर ठेवणार आहोत, नंतर त्याच्यावर आपण हा नॅपकिन अंथरून घ्यायचा आहे। नॅपकिन अंथरून झालं की हे सर्व बटाट्याचे स्लाइस व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायचे आहेत। ह्याच्यावर सर्व मी पहिला पसरवून घेते आणि हे आपले इन्स्टंट वेफर आहेत, त्यामुळे झटपट असे हे वेफर देखील तयार होतात। हे बघा हे असे आपण पसरून घेतले का आणखीन एक दुसरा नॅपकिन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ह्याला आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंही पाणी राहता कामा नये। असं दाबून दाबून पूर्णपणे ह्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिटांसाठी हे आपण चिप्स व्यवस्थित असे पुसून घेतलेत। हे बघा थोडंही पाण्याचा अंश राहिलाय नाही। आता लगेचच आपण हे फ्राय करायला घेऊया। एका बाजूला गॅसवर मी तेल देखील गरम करत ठेवले। हे बघा तेल पण आपलं छान गरम झालंय। आता फटाफट आपण हे जे स्लाइस करून ठेवलेत बटाट्याचे ते आपण तेलावर सोडणार आहोत। आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला हायवरच ठेवायची आहे। हे वेफर्स फ्राय करताना कंटिन्यू त्याला स्टर करायचं आहे, म्हणजे दोन्ही साइडनी व्यवस्थित ते फ्राय केले जातील।
तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटं झालंय आणि हे चिप्स कसे आपले छान ट्रान्सपरंट असे होत आहेत, जसे आपण दुकानातनं वेफर्स आणतो ना विकत सेम। पण मी याच्यात ना आता मिठाचं पाणी घालणार नाही, कारण का नवरात्रामध्ये काही जण मीठ देखील खात नाही, म्हणून मी हे चिप्स असेच फ्राय करणार आहे। तुम्ही जर नॉर्मल टायमाला बनवत असाल तर तुम्ही ह्याच्यात थोडंसं मिठाचं पाणी ॲड केलं तरी चालेल, किंवा नंतर बनवून झाल्यावर मीठ स्प्रिंकल केलं तरी चालू शकते। आता झटपट असे आपले हे चिप्स तयार झालेत। हे बघा तेलाचे बुडबुडे अगदी कमी होत चालले। तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला कळतं की हे वेफर्स आपले तळून झालेत। हे बघा जेव्हा आपण तेलात वेफर सोडलेले तेव्हा खूप सारे बुडबुडे येत होते। आता या स्टेजला आपण हे वेफर्स काढून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता अगदी बाजारातनं आणतो विकत सेम तसेच हे आपले चिप्स रेडी झाले आहेत। आता ह्या स्टेनरवरच हे मी चिप्स ठेवते आणि लगेचच दुसरे चिप्स आपण तेलात घालून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व थोडे थोडे करून चिप्स आपण फ्राय करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता ही सेकंड बॅच पण आपली वेफर्सची झाली आहे व्यवस्थित। ही पण व्यवस्थित निथळूनच घ्यायची आहे आणि चाळणीत काढून घेणार आहोत। अशाच पद्धतीने उरलेले बाकीचे सर्व वेफर्स आपण फ्राय करून घेऊया। हे वेफर्स फ्राय करताना आपण जे चिप्स ह्या नॅपकिनवर ठेवलेत ते तसेच ठेवायचे आहेत नॅपकिनवरच, आणि दुसरा नॅपकिन त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे ते काळे पडणार नाहीत। पूर्ण वेफर्स तळताना तुम्ही बघितलंच असेल का न बटाटे बॉईल करता किंवा न वाळत घालता किती झटपट असे आपले हे बटाट्याचे वेफर रेडी झालेत। आता हे रेडी झालेले वेफर्स आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। ह्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती क्रिस्पी असे हे वेफर्स तयार झालेत। फक्त एक टिप लक्षात ठेवायची आहे का वेफर तळताना गॅसची फ्लेम आपल्याला हायवरच ठेवायची आहे। हे बघा आपण तयार केलेले वेफर अगदी व्यवस्थित गार झालेत आणि किती क्रिस्पी देखील झालेत। आता ह्याच्यावर आपण मीठ स्प्रिंकल करून घेणार आहोत। हा एक ताट घेतलाय, ह्याच्यामध्ये हे सर्व वेफर्स आपण काढून घेणार आहोत। हे बघा आवाजावरूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर कलर आणि क्रिस्पी असे हे आपले इन्स्टंट बटाट्याचे वेफर रेडी झालेत। आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसंच मीठ स्प्रिंकल करून घेऊया, कारण का मगाशी सांगितल्याप्रमाणे मी उपवासासाठी हे वेफर केलेत। काही जण उपवासात मीठ खात नाही म्हणून मी अगोदर मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं। आता व्यवस्थित हे मीठ आपण स्प्रिंकल केलंय, थोडंसं चोळून घेते ह्या वेफर्सला। आता सुंदर असे तयार झालेले हे आपले बटाट्याचे वेफर एका सर्विंग बोलमध्ये आपण सर्व करणार आहोत। न वाळवता किंवा न पूर्वतयारी करता इन्स्टंट असे आपले हे बटाट्याचे वेफर रेडी झालेत। आपण ह्या सर्विंग बोलमध्ये हे सर्व करून घेतोय। तुम्हाला पण जर मी बनवलेले इन्स्टंट असे हे बटाट्याच्या वेफरची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे वेफर्स घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे बटाट्याचे वेफर्स कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या बटाट्याच्या वेफर्सचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।